इलूसा छोटूसा कोळी पाण्याच्या नळात शिरला. जोराचा आला पाऊस आणि पाण्यात वाहून गेला. कडकडीत उन्हामुळे पाणी सुकून गेलं आणि इलूसा छोटूसा कोळी पुन्हा चालू लागला. तारक मेहता का उल्टा चश्मा की प्ले स्कूल, ये गेम सिर्फ 99 रुपीस के अंदर डाउनलोड कीजिए. ये 99 रुपीस का ऑफर है सिर्फ 1000 लोगों के लिए.